नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश. मी आज आलोय पीसी बिल्ड करायला बेकरानगरमध्ये एमकेर येथे. मी आज माझ्या मित्राकडनं सौरभ यांच्याकडनं पीसी बिल्ड करतोय माझ्या यूट्यूब चॅनलसाठी. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे DSB गेमिंग आणि ऋषी भोसले फोटोग्राफी. सौरभ दादा आलेले आहेत आणि ते आपल्याला सांगतील की पीसी कसं बिल्ड करायचं आहे. नमस्कार मित्रांनो, दादाच्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण AMD रायझनच्या प्रोसेसरवरती गेमिंग पीसी बिल्ड करत आहोत, ज्याचा वापर गेमिंगसाठी तर होणारच आहे, त्यासोबत फोटोशॉप, व्हिडिओ एडिटिंग, फोटो एडिटिंग ह्यासाठी सुद्धा करणार आहे. तर तुम्हाला बजेटमध्ये एक मस्त गेमिंग पीसीचा बिल्ड आज बघायला भेटणार आहे. तर सोबत राहा, बघून घ्या. तर आपण घेत आहे AMD Ryzen 5 7600X प्रोसेसर, ज्याच्यामध्ये 6 कोर्स आहेत, 12 थ्रेड्स आहेत. ओके. त्यानंतर आपण घेत आहे MSIचा B760M गेमिंग वायफाय मदरबोर्ड आहे, ज्याच्यामध्ये वायफाय इनबिल्ट आहे, सेपरेट बसवायची गरज नाही, जेणेकरून गेमिंगला चांगला परफॉर्मन्स भेटतो, लॅग येत नाही ऑनलाईन स्ट्रीमिंग करताना. ओपन केल्यावर माझी आहे कॉर्सेरची 32GB DDR5 ची रॅम घेत आहे. सॅमसंग NVMe SSD 256GB बेस्ट SSD आतापर्यंत ती. रीड राईट स्पीड सगळ्यात जास्त आहे. त्यासोबत डेटा स्टोरेजसाठी आपण हार्ड ड्राईव्ह यूज करत आहे, 1TB ची हार्ड ड्राईव्ह. आता हार्ड ड्राईव्ह आणि SSD मध्ये काय राहते, SSD मधला डेटा डिलीट झाला, फोटोग्राफरचा महत्वाचा राहतो, कॉपी पेस्ट करताना जर काय झालं तर त्या केसमध्ये रिकवर नाही होऊ शकत. म्हणून फोटोग्राफरसाठी स्पेशल सजेशन आहे की तुम्ही हार्ड ड्राईव्ह सोबत ठेवा डेटा स्टोरेजसाठी. डीपकूलचा AG620चा कूलर आपण यूज करत आहे याच्यामध्ये. वन ऑफ द बेस्ट कूलर विथ ARGB. MSI 4060 Ti 8GB चा ग्राफिक्स कार्ड विथ ओव्हरक्लॉकिंग. सगळ्यात महत्त्वाची वस्तू. आणि कूलर मास्टरचा 650 वॅटचा पॉवर सप्लाय युनिट घेत आहे, कारण की ग्राफिक्स कार्डला पॉवर जास्त लागत असल्यामुळे आपण हा सजेस्ट केलेला आहे. आणि याच्यासोबत ह्या पूर्ण पीसीला आपण बिल्ड करणार आहे कूलर मास्टरच्या CMP 520 कॅबिनेट मध्ये.
तयार झालेला आहे. खूप भारी दिसतोय पीसी. असं जर कोणाला पीसी बनवायचं असेल तर सौरभ दादांबरोबर संपर्क साधा. मी तुम्हाला यांचा ॲड्रेस आणि बाकीचे डिटेल्स पिन करून दाखवेल.